माझी किंवा सर्व बीजेपीच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची अतिशय आनंदाची प्रतिक्रिया आहे की मोदींनी सांगितल्याप्रमाणे मोदींनी दिलेल्या गॅरंटीप्रमाणे आमची सगळ्या राज्यामध्ये फक्त तेलंगणा सोडता सत्ता आलेली आहे। भरघोस मताधिक्याने आमचे उमेदवार आमदार निवडून आलेत आणि परत सत्ता तर काही राज्यात आली आणि नवीन राज्य पण आम्हाला मिळाले। यामध्ये एवढंच सांगेल की आमच्या विरोधकांनी आमच्यावर टीका करत राहावी आणि आम्ही भाजप जिंकत राहू। साहेब, लोकसभेची ही नांदी होती असं म्हटलं जातं। 2024 मध्ये मोदी साहेबांचा विजय नक्की। आता एकच सांगायला पाहिजे, भाताच्या शीतावरून भाताची परीक्षा, आता शीताची नाही भाताचीच परीक्षा झाली म्हणजे आता लोकसभेला परत एकदा देशात मोदी पंतप्रधान म्हणून परत एकदा येणार। हर हर मोदी। दादा, मध्य प्रदेशमध्ये एक्झिट पोलच्या अंदाजानुसार काटेकी टक्कर अपेक्षित होती, मात्र त्याला ती पण तुम्ही फोल ठरवून मोठ्या मताधिक्याने विजय होत आहे। काटेची टक्कर वगैरे हे कोणाचं काम आहे? चॅनलवाल्यांचं, पत्रकारांचं। आम्ही कधीच बोललो नाही का। आम्ही म्हणतो या देशात काटेची टक्कर द्यायला एकही पक्ष शिल्लक नाही, एकही पक्ष शिल्लक नाही। कोण टक्कर देणार? पण पत्रकारांना का ब्रेकिंग न्यूज दाखवायचे असतात, लोकांचं लक्ष TRP वाढवायचं असतं, पण काट्याची टक्कर विरोधक सांगत होते, चॅनल दाखवत होते, ती परिस्थिती नव्हती। आज मध्य प्रदेश सांगितलं काट्याची टक्कर, काय रिझल्ट आला? किती जागा आमच्या आल्या? आणि त्यामुळे यापुढे विरोधक आता हो का गुपचूप मातुश्रीचा दरवाजा वगैरे बंद आहे, प्रेसवाले गेले, काही फोन गेले नाही म्हणे येणार नाही। आता हे आजचीच परिस्थिती येणाऱ्या लोकसभेला दिसणार आहे। विजय भारतीय जनता पक्षाचा येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत असेल आणि देशात परत सत्ता भारतीय जनता पक्षाची असणार आणि माननीय मोदी साहेब पंतप्रधान असतील। छत्रपती शिवाजी महाराज की जय। हर हर महादेव। भारतीय जनता पार्टीचा जय हो। भारतीय जनता पार्टीचा जय हो। वंदे मातरम, वंदे मातरम। अरे हर हर मोदी, घर घर मोदी। अरे हर हर मोदी, घर घर मोदी। दादा, शरद पवारांनी पराभव मान्य केलेला आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की मंगळवारी काँग्रेस अध्यक्षांच्या दिल्लीच्या बैठकी त्या ठिकाणी चिंतन बैठक घेऊन आपण याच्यावर आत्मपरीक्षण करू। चांगल्या क्षणी नको ती नावं घेऊ नको, माझी विनंती आहे। चालेल गपचूप, आता म्हणा हरलेलं आहे, चिंतन करा, एक चिपळी घ्या आणि बसा। तुम्ही उगाच नावं घेऊ नका। आणि केसरकर, मी तुम्हाला सांगतो, आमचा मूड खराब करू नका, आम्हाला विजयोत्सव साजरा करू दे। आणि उद्या तर आमचे पंतप्रधान येत आहेत, अशा वेळेला आम्ही काय करतो? आता तुम्ही सांगा, 54 योजना देशात पंतप्रधान 9 वर्षात दिल्या, किती लोकांपर्यंत तुम्ही लोकांनी नेल्या? का कोणी केलं होतं? 80 कोटी लोकांना मोफत धान्य गरिबांना एवढी वर्ष देत आहेत, पुढे 5 वर्ष देणार। 1 किलो तर दिलं का? आता जे तुझे नाव घेतलंस त्याने कोणाला? त्या अशांची नावं घेऊ नका, चिंतन करा, काही करा, पण पुढे डोकं वर करायला नको। असे आजचे रिझल्ट आहेत। महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती असेल? महाराष्ट्र कुठे वेगळा आहे का? भारताच्या बाहेर आहे का? अशीच परिस्थिती असणार आणि याच्यापेक्षा दारुण पराभव विरोधकांचा होणार। मातुश्री 5च्या वर आमदार जाणार नाहीत, नाही जाणार। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।